नमस्कार मित्रांनो, मी मनीष सावंत, एक सोशल ॲक्टिव्हिस्ट, एक फिल्म मेकर. आज तुम्ही बघताय पूर्ण जग बंद आहे. मोठे मोठे उद्योगधंदे, कारखाने, दुकानं, शॉपिंग मॉल, कॉन्सर्ट, कार्यक्रम, समारंभ सर्व रद्द झाले आहेत. ऑलिम्पिक 2020 काही महिन्यातच होणार होती, ती पण कॅन्सल झाली आहे. कारण फक्त एकच, कोरोना व्हायरस. आज मी महाराष्ट्रात बसलोय. माझ्यापासून चीन जो आहे तो कित्येक किलोमीटर, हजारो किलोमीटर लांब आहे. चीनचं वुहान शहर, ज्यातून कोरोना व्हायरसची सुरुवात झाली. पण म्हणता म्हणता तो आहे तो जगभरात पसरला आहे. माझ्या 100 ते 50 किलोमीटरवर येऊन पोचला. माझ्याजवळ, माझ्या कुटुंबाच्या जवळ, माझ्या देशात घुसला आहे. हजारो जे लोक आहेत ते संक्रमित होत आहेत, मृत झाले आहेत 10-15 लोक. तर पूर्ण जगात त्याने हाहाकार माजवला आहे. म्हणजे महाशक्ती तुम्ही म्हणता, स्पेन, इटली, लंडन, अमेरिका, यांच्याकडे पैसा अमाप आहे. म्हणजे त्यांची प्रत्येक गोष्टीत ते अग्रेसर आहे. वैद्यकीय त्यांची प्रणाली जी आहे ती खूप चांगली आहे. तरी पण ते लोक जे आहेत ते ह्या व्हायरससमोर गुडघे टेकवले आहेत त्यांनी. म्हणजे इटलीसारख्या देशात खूप जण मृत झाले आहेत. हजारो लोक जे आहेत ते मृत झाले आणि लाखो लोक संक्रमित झाले. म्हणजे विचार करा. तुम्हाला एक फक्त मी रिपोर्ट सांगतो. 22 फेब्रुवारी, एक महिन्यापूर्वी, इटलीमध्ये फक्त 100 रुग्ण आढळले होते. तिथल्या लोकांनी जे आहे ती ह्या व्हायरसला, ह्या आजाराला एकदम लाईटली घेतलं होतं. पण बरोबर एक महिन्यानंतर, म्हणजे 22 मार्चला 90,000 ते 1 लाखापर्यंत संक्रमितांचा आकडा पोहोचला. म्हणजे हजारो पटीने जे आहे ते संक्रमण वाढलं. आणि हा संक्रमण लगेच होतो. म्हणजे हा व्हायरस जो आहे तो लगेच एकापासून दुसऱ्याला पसरतो. आणि त्याचे जे सिम्पटम्स आहेत ते दिसायला पण खूप वेळ लागतो. 5 ते 15 दिवस जे आहेत ते त्याचे सिम्पटम दिसायला लागतात. म्हणजे आपण म्हणतो मला कोरोना व्हायरस झालाच नाही, पण जरी तुम्हाला असला तरी 5 ते 15 दिवस लागणार तुम्हाला समजायला की मला कोरोना व्हायरस आहे. तोपर्यंत तुम्ही 100-200 माणसाला भेटून आला असणार, तिथले काही संक्रमित पण होणार. तर असं जे आहे तर कोरोना व्हायरस चालतो. आणि इटलीमध्ये तुम्हाला सांगतो, एवढी वाईट परिस्थिती आहे की तिकडे मृत झालेले देह, म्हणजे डेड बॉडी दफन करायला किंवा अंतिम संस्कार करायला पण जागा भेटत नाही. आणि कुटुंबाला जे आहे ते डेड बॉडी पण देत नाहीत. कारण की जरी डेड झाला असेल माणूस कोरोना व्हायरसने, तरी त्याच्या अंगावर जे आहे ते संक्रमण कोरोना व्हायरसचं असतं. जर त्याच्या फॅमिलीला ते हँडओव्हर केलं डेड बॉडी, तर त्यांना पण तो व्हायरस होऊ शकतो. यामुळे वैद्यकीय विभाग किंवा मिलिटरी पोलिसच त्याचं जे आहे ते दफन करतात, त्याचा अंतिम संस्कार करतात. तर एवढी वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो, भारत हा जगातील दुसऱ्या नंबरवर येणारा लोकसंख्येच्या दृष्टीने देश आहे. आणि भारतात श्रीमंत गरीब जी आहे ती दरी खूप मोठी आहे. म्हणजे गरीब जो वर्ग आहे तो भारतात मोठ्या प्रमाणावर आहे. त्यामुळे भारतात याची जी लागण किंवा संक्रमित होण्याचे चान्सेस जे आहेत ते खूप आहेत. म्हणजे खूप जण 4,500 रुपये म्हणजे आहे ते टेस्टिंगला देतात कोरोना व्हायरसचं, ते पण अफोर्ड करू शकत नाही. तर विचार करा तुम्ही, जर भारतात हा मोठ्या प्रमाणावर पसरला तर केवढं मोठं नुकसान करणार. सगळ्या जगात जे आहे ते जास्तीत जास्त नुकसान जे आहे ते आपल्या भारतात होऊ शकतं. म्हणजे हे सगळं इमॅजिनरी होतं. आपण पाहतो फिल्ममध्ये, हॉलिवूड पिक्चर, बॉलिवूड पिक्चर, ज्यामध्ये एक व्हायरस पसरतो, खूप जणांना संक्रमित होतो आणि मानवजी जी आहे ती पूर्णपणे संपून जाते. हॉलिवूडमध्ये खूप पिक्चर असे आहेत. बॉलिवूडमध्ये पण क्रिश 3, ज्याच्यामध्ये व्हायरस पसरतो आणि लोक जे आहेत ते मृत होतात. तसंच काहीतरी इमॅजिनरी आपण विचार पण करू शकत नाही, असं फिल्ममध्ये फक्त बघायचो. पण ती आज रिॲलिटी आहे मित्रांनो, पूर्ण जगाची. काही महिन्यातच ह्या व्हायरसने जे आहे ते पूर्ण जगाला संक्रमित केलं. पूर्ण जग जे आहे ते काबीज केलं आहे. आणि भारतात पण तो आला आहे. 800-900 रुग्ण जे आहेत ते संक्रमित सापडले आहेत. 10-15 रुग्णांचा जो आहे तो डेथ पण झाला आहे. आणि हे आकडे थांबत नाही. म्हणजे दिवसेंदिवस जे आहे ते आकडे हे वाढत चालले आहे मित्रांनो. PM नरेंद्र मोदींनी एक घोषणा केलेली की 21 दिवस जे आहे ते लॉकडाऊन पाळा, आपापल्या घरात राहा, जेणेकरून संक्रमण जे आहे ते एका दुसऱ्याकडे पोचणार नाही. खूप जण जे आहे ते चांगल्या रीतीने जे आहे ते लॉकडाऊनचं पालन करत आहेत. आपल्या कुटुंबासोबत आपल्या घरातच राहत आहेत, अत्यावश्यक गोष्टींसाठीच बाहेर पडत आहेत. पण खूप जण जे आहे ते ह्याची खिल्ली उडवत आहेत, मस्करी उडवत आहेत, ते बेफिकरपणे सगळीकडे फिरत आहेत. तर त्यांना मला एकच सांगणार की तुम्ही जे आहात ते सुसाईड बॉम्बासारखे आहेत. सुसाईड बॉम्बर म्हणजे तुम्ही तुमच्या पाठीवर बॉम्ब लायलात, तुम्हाला माहिती आहे तुम्ही मरणारच, पण तुम्ही सगळ्यांना घेऊन जे आहे ते मरणार आहे. तुम्हाला जीवाची काळजी नाही, चांगली गोष्ट आहे. पण खूप जणांची कुटुंब आहेत, खूप जण आपला करिअर करतोय, खूप जण आपल्या कुटुंबाला जपतोय, स्वतःला जपतोय. तर त्यांना पण तुम्ही जे आहे ते मुश्किलीत आणणार आहे मित्रांनो. म्हणजे तुमची काळजी नाही ठीक आहे, पण तुमच्या कुटुंबाची तरी काळजी करा मित्रांनो. कारण की तुम्ही नकळत कुठेतरी जाणार, कोणाच्या तरी सानिध्यात येणार. जो जर संक्रमित असला तर तुम्हाला पण संक्रमण होऊ शकतो. आणि तुम्ही घरात येणार, तुमच्या फॅमिलीला पूर्ण संक्रमित करणार. तुमचे आई वडील, तुमचे मुळं बाळं, भावंड,
तुमची बायको, म्हणजे सगळ्यांना संक्रमित करून सोडणार नकळतपणे. कारण की हा जो रोग आहे, हा जो आजार आहे, आत्तापर्यंत नकळतच पूर्ण जगभर झाला आहे आणि लाखोचे संक्रमित रुग्ण जे आहेत ते आढळले. त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो, बाहेर पडू नका. PM मोदींनी अजून एक चांगली गोष्ट सांगितली की जर आपण 21 दिवस जर पाळू शकलो नाही तर 21 वर्ष आपण पाठीमागे जाणार आहोत. त्याचा अर्थ म्हणजे सगळं बंद आहे, टोटल कारखाने, धंदे, आपले दुकानं. त्यामुळे आर्थिक फटका जो आहे तो भारताला मोठ्या प्रमाणावर लागणार आहे आणि आपला जो भारत देश आहे तो पाठीमागे जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला एवढंच सांगणं की जर आपल्या देशाला पाठीमागे जर तुम्हाला न्यायचं नसेल, आर्थिक फटका मोठ्या प्रमाणावर जर आपल्याला भेटायचा नसेल तर आपण काळजी घेऊन आपल्या घरातच थांबायचं आहे मित्रांनो. कारण की जर हे 21 दिवस थांबवलं नाही तर 100% आपला जो देश आहे तो परत एकदा लॉकडाऊनची घोषणा करेल आणि अजून हा महिना 2 महिना पिरियड जो वाढणार आहे पूर्णपणे बंद होणार आहे. आणि माझे मुंबई पुण्यात जे आहे ते खूप जण राहतात बंधू भगिनी, त्यांना मी एवढंच सांगणं की तुम्हाला कोकणात यायचं आहे, आम्हाला माहिती आहे तुमच्यासाठी दरवाजे आहे ते कायम उघडे होते, दरवेळेस उघडे होते. पण ही जी स्थिती आहे ती खूप नाजूक आहे तुमच्यासाठी. पण तुम्ही जर बाहेर आलात, तुम्ही जर प्रवास केला, प्रवासात तुम्ही इन्फेक्टेड होऊ शकता. जर तुम्ही इन्फेक्टेड असलात तर तुम्ही तो नकळतपणे गावात आणू शकता आणि तुमच्या कुटुंबाला, तुम्हाला आणि पूर्ण गावाला जे आहे ते बाधित करू शकता मित्रांनो, नकळतपणे. मी कोणालाच म्हणत नाही की कोणीतरी मुद्दाम करतं, पण जे काही होतंय ते नकळत होतंय. त्यामुळे काळजी घ्या मित्रांनो. आणि ग्रामीण रुग्णालय तुम्हाला माहिती आहे कशी वैद्यकीय परिस्थिती आहे ती. म्हणजे ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर, नर्सेस आहे ते आपले 100% देऊन काम करतात, पण तेवढी यंत्रणा नाही आहे, तेवढे जे सोर्सेस अवेलेबल पाहिजे तेवढे नाही आहे. त्यामुळे ग्रामीण भागात याचा जो आहे तो खूप भयानक परिस्थिती होऊ शकते. जर संक्रमित कोणी एक जरी आढळला, गावात कर्फ्यू लावू शकत नाही तुम्ही. घरातल्या घरात किंवा गावातल्या गावात घरांमध्ये उठबस जी आहे ती होतेच होते. त्यामुळे ह्याला सावरणे जे आहे ते खूप मुश्किल होऊन जातं. घरात तुम्ही 21 दिवस काय करू शकता, खूप काय नाही करू शकता. स्वतःचं आत्मपरीक्षण करा, असा वेळ कधीच भेटत नाही. त्यामुळे स्वतःवर अभ्यास करा, पुस्तकं वाचा, काहीतरी लिहा, पेंटिंग करा, स्केचिंग करा, आपल्या कुटुंबासोबत क्वालिटी टाइम जो आहे तो स्पेंड करा. जर 21 दिवस म्हटले तर खूप मोठे आहेत आणि 21 दिवस म्हटले तर काहीच नाही मित्रांनो. त्यामुळे आपल्यावर आहे ते आपण 21 दिवस कसं यूज करणार. आणि प्लीज बाहेर पडू नका. जर काही अत्यावश्यक गोष्टी असल्या तर बाहेर जाऊन तुम्ही हे आणू शकता. आपण एकत्र मिळून ह्या कोरोना व्हायरस विरोधात लढा द्यायचा आहे. भारतात तो पसरणार ह्याच्या अगोदरच आपल्याला त्याला थांबवायचं आहे. मित्रांनो, मला आशा आहे तुम्ही आपल्या घरातच राहून या कोरोनाशी फाईट कराल. शेवटी म्हटलंय कोणीतरी चांगले, आपला जीव वाचला तर आपण काही पण करू शकतो. सरसलामत तो पगडिया पचा असं म्हटलं होतं. आणि हॉस्पिटलमध्ये राहण्यापेक्षा आपल्या घरात राहा, व्हेंटिलेटरवर राहण्यापेक्षा आपल्या कुटुंबासोबत टाईम स्पेंड करा आणि ह्या कोरोनासोबत लढायला भारत सरकारला मदत करा. भारत सरकारने एक वेबसाईट काढली आहे, ती वेबसाईट मी खाली देतो. त्या वेबसाईटवर तुम्हाला समजेल की प्रत्येक तासाला किती रुग्ण जे आहे ते भारतात भेटत आहेत. प्रत्येक तासाला अपडेट होते. भारताचा टोल फ्री क्रमांक आहे, तिथे तुम्ही कॉल करून कोरोना व्हायरसविषयी जास्त माहिती घेऊ शकता. काय रोग आहे, कसा रोग आहे. आसपास जर तुम्हाला कोणी आजारी दिसत असेल, तुम्ही स्वतः आजारी पडलात तर सिंधुदुर्गातलं पण एक वैद्यकीय कॉल सेंटर किंवा नंबर त्यांनी जे आहे ते दिलेले आहे, तो पण मी नंबर तुम्हाला इकडे देतो. त्याच्यावर कॉल करा, अलर्ट राहा मित्रांनो. भारताची आज जी आहे ती अग्निपरीक्षा आहे, महाराष्ट्राची अग्निपरीक्षा आहे. खूप जास्त रुग्ण जे आहे ते आपल्या महाराष्ट्रातच भेटले आहे. त्यामुळे अजून पसरू न देता आपण वेळीच ह्याला जे आहे ते कंट्रोल करू. आपण सगळे मिळून कोरोना विरोधात नक्की लढू आणि आपण विजयी होऊ. मी हा व्हिडिओ इकडेच संपवतो. थँक्यू.